मी ऋषाली नेमन कोकणी कट्ट्या ह्या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आजची रेसिपी शाही बासुंदी। त्यासाठी लागणारं साहित्य इथे मी पाऊण लिटर दूध घेतले, 10-12 बदाम घेतले, 10-12 पिस्ता घेतले, काजू घेतले, अर्धी वाटी साखर घेतली, 3-4 चमचे मिल्क पावडर घेतली आणि 5 वेलची घेतली। आता आपण पिस्ता, काजू, बदाम मिक्सरला लावून घेऊया। काजू, पिस्ता आणि बदाम। इथे मी वेलची ना सालीसकटच टाकणार आहे। साखर, हे बघा आता आपली पूड झाली आहे करून। दूध मी आधी व्यवस्थित उकळून घेतलेलं होतं। हे बघा आता आपलं हे टाकून झाले मिल्क पावडर। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। म्हणजे त्याच्या कुठल्या होत नाही। बघा असं व्यवस्थित हलवत राहायचं आपण। इथे आता गॅसवर 15 ते 20 मिनिटांसाठी व्यवस्थित ढवळत राहायची आपण बासुंदी। अशी बासुंदी करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कशी झाली बासुंदी। हा एक वेगळा प्रकार आहे बासुंदीचा। मीडियम गॅस ठेवून 15 मिनिटं कंटिन्यू ढवळत राहायचे आपण। बघा किती छान सुरेख दिसते आपली बासुंदी। कलर पण किती फार सुंदर आलाय। आता गणपती येत आले तर रोज गोडधोड काहीतरी असतात। ही शाही बासुंदी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। हे बघा इथे आता आपली बासुंदी होत आली आहे। कलर पण फार सुंदर आलाय। थोडंसं तूप, फक्त 1 मिनिटच ढवळत राहायचे आपण। तूप टाकल्यानंतर तर इथे आपली बासुंदी तयार आहे। गॅस बंद करून सर्व करायला घेऊया आपण। आजची रेसिपी आवडली असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा।